हाय फ्रेंड्स, फूड अँड सफर या माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण तिखट चटपटीत शंकरपाळीची रेसिपी पाहणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। तिखट शंकरपाळीसाठी मी इथे 1 वाटी गव्हाचे पीठ आणि 1 वाटी मैदा घेतलेला आहे। मैदा आणि गव्हाचे पीठ यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालणार आहोत। त्यामध्ये मी इथे थोडीशी कसुरी मेथी घालत आहे आणि छोट्या पळीने 2 पळी तेल मी गरम करून घेतले आहे। तेल थोडेसे थंड झाले की मी त्यात ओवा टाकत आहे। ओवा तेलात टाकल्यामुळे टेस्ट छान येते आणि त्याच तेलामध्ये तिखटपणा येण्यासाठी तिखा लाल मसाला वापरलेला आहे। तेलात हा मसाला घातल्यामुळे शंकरपाळीला खमंगपणा येतो। आता आपण ही पिठात घातलेले तेल त्याच्या गुठल्या होऊ नयेत म्हणून ते व्यवस्थित फोडून घेऊयात आणि नंतरच ते पाणी घालून पीठ मळूयात। इथे मी थोडं थोडं पाणी घालून त्या पिठाचा गोळा तयार करणार आहे। तुम्हाला जर जास्त कुरकुरीत शंकरपाळी पाहिजे असेल तर तुम्ही तेल नाही वापरले तरी चालेल। मग तापवून तेल घालण्याच्या ऐवजी आपण साधे तेल 2 चमचे वापरायचे, म्हणजे साधे तेल घातल्यामुळे कडकपणा टिकून राहतो। इथे आपले पीठ व्यवस्थित मळून झालेले आहे। आपण ते 10 मिनिटांसाठी रेस्ट करण्यास ठेवूयात। इथे आता 10 मिनिटं झालेली आहेत। त्याची आपण आता एक पोळी लाटून घेऊया। आपण या गोळ्याची जेवढी जास्त पातळ पोळी लाटणार तेवढी आपली शंकरपाळी कुरकुरीत होणार। इथे मी त्या पोळीला काटा चमच्याच्या साहाय्याने होल मारून घेत आहे, त्यामुळे त्याचा कुरकुरीतपणा टिकून राहील। इथे आता आपण शंकरपाळी कट करून घेऊयात। शंकरपाळी कट करण्यासाठी तुम्ही कोणत्याही कटरचा यूज करू शकता। मी इथे करंजी कटरचा यूज केलेला आहे। तेल इथे तापलेलं आहे, आपण त्यात आता शंकरपाळी सोडून घेऊयात। शंकरपाळी आपण मीडियम फ्लेमवर तळायची आहे। लो फ्लेमवर तळली तर ती मऊ पडते। साधारण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण शंकरपाळी तळायची आहे। पाहू शकता तुम्ही याचा कलर आलेला आहे। आता आपण ती काढून घेऊया। अशा तऱ्हेने पुढच्याही आपण शंकरपाळी इथे तळून घेणार आहोत।
आजची शंकरपाळीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा। आजचा शंकरपाळीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।